सर्वांना नमस्ते. तर बघा आम्ही डीमार्टला गेलो होतो. हां पाठीचे पाण्याच्या बॉटल ते भर. डीमार्टला गेलो होतो. आपल्याला तिथे आपले सबस्क्रायबर भेटले आणि त्यांनी काय सांगितलं काजल? ते संध्याकाळी जेवायला येतात आपल्याकडे 3 फिश थाली. हां तिकडच्या तिकडे ते बोलतात मी नंतर सांगतो. नंतर नाही बोला आता सांगा. हां तुम्ही घ्या. नाही ओपन करायलेत. काल पुसलेली गाडी नाही जायचं नाही. आणि बाटल्या एमर्जन्सीमध्ये आणलेत बघा डीमार्टवरून आम्ही, कारण पाणी आमच्याकडे संपलेलं आहे. आणि तांदूळ आणलेत आणि माउथ फ्रेशनर आणले. काजलला असंच ठेवलं. काजलला गाऊनवरच नेलं. आणि हे घे काजल, रात्री आपल्याला चिकन बनवायचं आहे ना, तर चिकन आणून ठेवलं आहे. आणि पॅप्स्या आहे त्यांच्या. कोणाकोणाला पॅप्सी आवडतात खायला. मिल्कवाली. 3 गेस्ट भेटले, लेडीज गेस्ट होत्या काजल. मग त्यांना बुकिंग नंबर दिला, माझा जीपे नंबर दिला, 300 ॲडव्हान्स पण घेतले, म्हणजे फिक्स झालं. मग रात्री ते 3 सुरमई थाली खायला येणार. काल पण आलेले, परवा पण आले. लागोपाठ 3 दिवस आपले गेस्ट आले जेवायला. ओके. आता आज आहे चेक इन कोणाचं? नाही चेक इन नाही, पण गेस्ट गोल्ड आणि सिल्वरमध्ये गेस्ट आहेत. ट्विन 1 ट्विन 2 खाली आहे आपला. येस, असं तुम्ही सुद्धा येऊ शकता. काल पण आलेले गेस्ट, परवा पण आले आणि आज रात्री पण येतात जेवायला. आम्ही आहे तोपर्यंत. आणि अजून एक सांगायचं आहे, आम्ही 2 जूनपर्यंत इथे आहे. 2 जून नंतर होमस्टे बंद आहे. पण त्यानंतर जर तुम्हाला रूम पाहिजे असतील तर आम्ही तुम्हाला रूम देऊ शकतो. फक्त जेवण नाश्ता काहीच नाही देऊ शकत तुम्हाला. फक्त आणि पाणीमध्ये बिस्लरी पाणी असे आहे ते तुम्हाला वरती अवेलेबल करून देऊ शकतो. बस एवढंच. पण रूम पाहिजे तर रूम देऊ शकतो तुम्हाला रेडी करून. AC नॉन AC पाणी बिनी सर्व चढवून, म्हणजे आंघोळीला सर्व तुम्हाला मिळणार. बेडशीट टॉवेल सर्व व्यवस्थित जसं आता देतो तसं. फक्त फूड नाही मिळणार. बरोबर. आम्ही कॅरेटेकर म्हणून ठेवू, पण जेवण नाही बनवू शकत इकडे, कारण जेवण आमच्या क्वालिटीचं मेंटेन करणं गरजेचं होतं. तर तुम्हाला रूम आणायचं नाही आणायचं कोण आणून देणार ना. जर चिकन थाली असेल, हां जबाबदारी कसं पाहिजे कोणतरी असेल, भाज्या असेल, कोण आणून देणार. हां परत नाही आवडलं परत स्टाफला तुम्ही बोलला, मग त्यांना आवडणार नाही. त्यापेक्षा आम्ही असल्यावरच जेवण, आम्ही नसल्यावरती स्टे. हे काय उदाहरण दिलं, कारण येणाऱ्या 8-9 तारखेला 21 माणसं येतात. हां ते ॲडव्हान्स पाठवतील आणि फक्त स्टे आहे त्याचं. जेवण काही नाही त्यांचं. पाण्याचे असे बॉटल आपण द्यायचे त्यांना. हे करू शकता ना तुम्ही. ॲडव्हान्स पेमेंट करून तुम्ही कधीही सांगा आम्हाला. फक्त एक गोष्ट सांगतो, आजची उदाहरण देतो एक मी तुम्हाला. हे कन्सिडर करून तुम्ही बुकिंग करा. सर्व फॅक्ट सांगितले पाहिजे. आज रात्री पाऊस पडला होता बरोबर. 1-1:30ला काहीतरी 2ला काहीतरी 2:30ला पडलेला. ज्यावेळी पाऊस पडला ना, त्या पिरियडपासून जसा पाऊस पडायला लागला, आपल्या MSCB वाल्यांनी लाईट घालवली. आणि ती लाईट अर्धा ते 1 तास लाईट नव्हती. ठीक आहे. आणि आपला जनरेटर बॅकअप AC चालू असला की मग झाला 1-2 तासातच संपतो. हे पॉईंट कन्सिडर करा. पावसात इकडे लाईट जाण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही पण म्हणजे होमस्टे चालू नाही. हां तरी सुद्धा तुम्हाला रूम हवे असतील तरी येऊ शकता, तर आम्ही तुम्हाला देतो अरेंजमेंट करून. हां पण जेवण नाही मिळणार फक्त बस. ओके. आता तुम्ही माझ्या पाठी बघा. ही आपल्या अशा गेस्टची तयारी जे आपले स्टे घेतले नाही आहे, ते रत्नागिरीमध्ये दुसरीकडे राहिले आहेत, कारण आपल्याकडे रूम बुक होते म्हणून त्यांच्यासाठी ही तयारी बघा. तर ते आपल्याला डीमार्टमध्ये भेटले होते काजल. ही स्टोरी अशी कधी कधी खरी वाटेल, कधी कधी असं वाटेल हे लोकांनी अशीच बनवली काय. पण रिअल स्टोरी कशी होती तू सांग. काजल ह्याच गाऊनवरती होती. डीमार्टला ह्याच गाऊनवर नेलं होतं तिला. हो वहिनी. ते बघा ते फोन आलेला आहे. आता तो हा फोन पण कसला सांगतो. त्यांना त्या हॉटेलवरून पिकअप सांगितलंय मी, म्हणून ऑटो अरेंज केले बघा. आता तुम्हाला ऐकायला येईल बघा. हॅलो. हां मिळाले ना. हां भेटले ना. हां आण त्यांना आण. ओके. तर मी त्यांना ऑटो नंबर दिला होता त्याचा बरोबर. तर ते 3 लेडीज डीमार्टमध्ये बघ. पहिलं तर पाण्याचे बॉटल संपले होते ना आपले, बिस्लरी संपले होते. रेग्युलर दुकानमध्ये नाही, होलसेलमध्ये नव्हते. मग डीमार्टला गेलो. मग डीमार्टमध्ये शॉपिंग करताना त्यांनी मला ओळखलं. तर ते बोलले तुमच्याकडे स्टे तर नाही मिळाला, पण जेवायला येऊ शकतो का. मी बोलली या बिंदास. आणि असं पण असलं कधी तर बिंदास बुकिंग नंबरवरती मेसेज करा. घाबरून म्हणजे विचार करू नका. असेल अवेलेबल तर देऊ. पण त्यांना मी 2 ऑप्शन सांगितले. आज तुम्हाला चिकन थाली मिळेल आणि फिश थाली मिळेल, कारण वरच्यांची फिश थाली चिकन थालीची ऑर्डर आहे. तर ते बोलले आम्हाला 3
फिश थाली त्याच्यामध्ये सुरमई पापलेट अशा मिक्सिंगमध्ये द्या. मी बोललो ठीक आहे. तर आता 8:30 वाजलेत, तर ते आपल्या हॉटेलमधून पिकअप आहे आणि आता येतील बघा. आणि हां टायमिंग दिला बरोबर, मी 8:30 दिला होता, ते बरोबर रेडी झाले तिथे. आणि सर्व इकडे रेडी करायला घ्या, आता वाढायला घ्या, ते निघाले तिकडून. ओके चला. गेस्ट यायचे असतील तर माझा स्टेप नंबर 1 असतं की आपले हे मडके लावणं, सेकंड असतं की फोकस लावणं म्हणजे प्रॉपर दिसायला. आणि तुम्ही जर आता वरती गेलं तर लाईट नाही दिसणार बघा तुम्हाला. आता वरती आल्यावर आपल्याला लाईटसुद्धा लावायची बघा. तर इकडे बघा अशा प्रकारे सर्व आपण लाईट्स लावलेले आहेत. आणि टेबल लावले होते आणि गॅसचे कपडे बघा कसे ठेवले आहेत, कारण आता भरपूर जोरात पाऊस पडला आणि पाणी पिणे आलं होतं म्हणून सर्व व्यवस्थित पुसून घेतले बघा इकडे. आता त्यांना इथे टेबल लावून देतो मी. चला इथे बघा मी सर्व रेडी करायला घेतलेलं आहे. ओके, भात वाढून झालेला आहे. फिश करी आणि हे द्या कोलंबीचं. कोलंबी वाढ का द्यायच्यात ती मला वाढून कोलंबीचं. कोलंबी पण बघा एकदम मस्त घट्ट ग्रेव्ही झालेली आहे, छान. ओके. आणि तोपर्यंत एक बिस्लरी बॉटल साधी आणि एक आपली घरातली बॉटल साधी वरती ना, 3 ग्लासेस नाही वरती, तेवढे एक एक जाऊ दे वरती. आपलं पहिलं 3 ग्लासेस इथे ठेवूया, कारण इकडे फिश येणार आहे ना पापलेट. तर पापलेटला मोठी जागा लागेल, इकडे पापलेट राहू दे बघा. असं आम्ही पटापट वाढायला घेतो. आणि काय राहिलं इकडे, इकडे फिश करी ठेवा. ओके, तर ही थाली रेडी झालेली आहे ना, ही थाली रेडी झालेली आहे. हां पापलेट ठेवा का, पण पहिल्या ह्याच्यात ठेवा. एक ते आणि हे आणि 3 ग्लासेस. ओके, हे माउथ फ्रेशनर आहे ना, हे माउथ फ्रेशनर आहे त्यांना, ते ताट द्या बघा. असं लगेच पासिंग 3 थाले आमचे लगेच वरती गेलेले आहेत पटकन. जर आपल्याला टाईम माहिती असेल तर तुम्हाला इकडे वेटिंग लागणार नाही. तर नाही सांगून आलेले पण आज दुपारीच हे झालं बोलणं. आणि ह्यांच्याकडून पण मी डीमार्टमधून 300 रुपीज ॲडव्हान्स घेतले होते मी बुकिंग, कारण आम्हाला पण कन्फर्मेशन पाहिजे ना. तर 300 रुपये दिले असल्यामुळे कसं माणसं येणारच. रिक्षा पिकअपला पाठवली, जेवल्यावर परत त्यांना पिकअपसाठी म्हणजे ड्रॉपसाठी पण रिक्षा अरेंज करू, सर्व अरेंजमेंट करू आम्ही. आणि बाकीचे आता जे फिश बनतात आहे ते आपल्या गोल्ड आणि सिल्वरमध्ये जे आहेत त्यांच्यासाठी आहेत. ही आपली मोठी गाडी दिसते, ही गाडी आहे ना, अशी गाडी ज्याच्यात 14-15 माणसं पण राहतील. हे आपले गोल्ड सिल्वर एकाच गाडीतून आले सर्व. बघा लांबलचचं गाडी. खाली ती वाली प्लेट घ्या, ती एक प्लेट घ्या. तर इथे बघा आपले जे गेस्ट नॉनस्टेवाले गेस्ट आले 3 जण, त्यांना एक सुरमई पीस अजून पाहिजे. ओके, ही जाऊ दे. तर इथे बघा आपली सुरमईची पीस गेली. त्यानंतर आपले गेस्ट आता 3 आमरस वाटी मागतात, येऊन तुम्ही आमरससुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्ही इथे येत आहे तर तुम्ही बॉटल पण घेऊन जाऊ शकता ना काजल, बरोबर. इथे येऊन घेऊन जावा, काही प्रॉब्लेम नाही. पण ती डिलिव्हरी होणार नाही, पार्सल होणार नाही, कुरिअर होणार नाही. तर ही बॉटल आता आपल्याकडे 250ला पडते बघा. हां 3 चमचे आपल्याला द्यायचे आहेत. आपल्याकडे आईस्क्रीम खाण्यापेक्षा हे खायचं ओरिजिनल. आता आपले जे नॉनस्टेवाले गेस्ट आहेत त्यांचे 3 थाल्या झाल्या, एक्स्ट्रा गेलं आमरस गेले. आता आपले वरती जे गेस्ट आहेत त्यांचे 5 थाल्या आहेत. 3 फिश थाली, ज्यातमध्ये 2 सुरमई, 1 पापलेट आणि 2 चिकन थाली. तर सर्व इकडे रेडी करा. त्यांची 1 सुरमई होती ती आपण त्यांना दिली, तर 1 सुरमई त्यांच्यासाठी फ्राय होते, म्हणून 2 सुरमई आणि 1 सुरमई थाली, 1 पापलेट थाली, 2 चिकन थाली रेडी करा. 4 थाल्या वाढा इकडे पटापट.
तर तुम्हाला इकडे येऊन जेवण आवडलं? पहिले एक सांगा, नाही तर ही स्टोरी खोटी वाटायची. आपण कुठे भेटलेलो? डीमार्टला. हां, डीमार्टला ह्यांनी मला ओळखलं आणि विचारलं की जेवायला येऊ शकतो का आपण. बरोबर आहे. तर तुम्ही 2 सुरमई थाली 1 पापलेट थाली घेतली. जेवण आवडलं? ओके, थँक्यू. आतलं एक्झॉस्ट फॅन बंद करा जरा. ते झालं असेल तर सुरमई आणि पापलेट घेऊन जावा. हां, सॅलड लावून. तिथे बघा आपले गेस्ट आपल्याला जे डीमार्टला भेटले ते जेवण झालेलं आहे त्यांचं जेवण आवडलं ना तुम्हाला? आणि तुम्ही कुठून आलात? आणि तुम्हाला इकडचं कोकणी पद्धतीचं जेवण आवडलं? खूप आवडलं. घरात जेवल्यासारखं वाटलं. अरे वा, घरात जेवल्यासारखं वाटलं म्हणजे हे कॉम्प्लिमेंट चांगलं आहे आपल्यासाठी. मस्त आहे. आणि तुम्ही आल्याबद्दल पण थँक्यू. इकडे तुम्हाला पण थँक्यू. तर एक्स्ट्रामध्ये 2 सुरमई 1 पापलेट. ओके, जाऊ दे.